नमस्कार, मी विनम्र भाबल आणि बुकट्यूबर विनम्रच्या ब्रँड न्यू एपिसोडमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो। आज मी तुम्हाला माझ्या खास आवडत्या कादंबरीच्या तुम्हाला माहित नसलेल्या गोष्टी सांगणार आहे। कादंबरीचं नाव आहे मृत्युंजय, लेखक शिवाजी सावंत। 1967 साली प्रकाशित झालेल्या या कादंबरीच्या आतापर्यंत 31हून अधिक आवृत्त्या निघाल्या आहेत। 735 पानांची ही कादंबरी मेहता पब्लिशिंग हाऊसने प्रकाशित केली आहे। मृत्युंजयच्या जन्माची गोष्ट आज मी तुम्हाला सांगणार आहेच, पण त्याआधी टिळा दार उघड या सेगमेंटमध्ये नवीन कोणतं पुस्तक तुम्हाला कळतंय ते बघूया। ही कादंबरी वाचकांना का आवडते याचं सगळं श्रेय जातं शिवाजी सावंत यांच्या लेखन शैलीला। कारण ही कादंबरी एकमुखी नाहीये। कर्ण, कुंती, क्षोण, दुर्योधन, ऋषाली या सगळ्यांच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने आपल्या समोर कर्णाचं आयुष्य उलगडत जातं। खरं तर या कादंबरीची भाषा नवीन वाचकांसाठी अवघड आहे, पण एकदा का तुम्ही कादंबरी वाचायला सुरुवात केली की त्याचं अवघडलेपण कधी दूर होतं आणि नकळत तुम्ही कर्णाच्या आयुष्याचा कधी भाग होता हे तुमचं तुम्हालाच कळत नाही। मृत्युंजयकार शिवाजी सावंत यांचा जन्म 31 ऑगस्ट 1940 रोजी कोकणातील आजरा या गावी शेतकरी कुटुंबात झाला। त्यांच्या घरात धार्मिक पौराणिक वातावरण असल्यामुळे त्यांना लहानपणापासून आईच्या तोंडून तशा प्रकारच्या कथा ऐकायला मिळायच्या आणि त्या त्यांना आवडायच्याही। त्यामुळे महाभारतातल्या गोष्टी, त्यातली पात्र, त्यातल्या घटना यांच्याबद्दल त्यांच्या मनात कुतूहल वाढायला लागलं होतं। त्यातच कोकणातलं वातावरण, त्यामुळे नाटकं, कीर्तनं, प्रवचनं हे सगळं आजूबाजूला चालू होतंच। त्यामुळे शिवाजी सावंत यांना ते आवडत होतं, त्यात ते रमत होते। अगदी 8वीत असताना त्यांचं ठरलं होतं की पुढे जाऊन त्यांना काय व्हायचंय, कारण त्यांनी एक निबंध लिहिला। त्या निबंधाचा विषय होता मला लेखक व्हायचं आहे। त्यात त्यांनी स्पष्ट म्हटलंय की पुढे जाऊन मी लेखन करणार। हायस्कूलच्या स्नेहसंमेलनात शिवाजी सावंत यांनी त्यांच्या मित्रांनी लिहिलेल्या अंगराज कर्ण या एकांकिकेत काम केलं। एकांकिका खूप उत्तम सादर झाली। लोकांना एकांकिकेतले श्रीकृष्णाचे संवाद प्रचंड आवडले, पण शिवाजी सावंत यांच्या बाबतीत वेगळंच घडलं। त्यांना अंगराज कर्णाचे संवाद बेचैन करून गेले, ते त्यांच्या मनात घट्ट रुजले। इथून मृत्युंजय या साहित्यकृतीचं बीज त्यांच्या नकळत त्यांच्यात रुजलं गेलं। एकोणीसशे 63 साली वयाच्या अवघ्या 23व्या वर्षी शिवाजीरावांनी प्रचंड चिंतन मनन करून मृत्युंजय कादंबरी लिहायला घेतली। त्यांची काही पानं लिहून झाली। त्यावेळी ते शाळेत शिक्षक होते। शाळा सुटल्यावर त्यांनी आपल्या मित्राला R.K. कुलकर्णी यांना आपल्या लेखनाबद्दल सांगितलं। त्यांना ती पानं वाचायला दिली। R.K. कुलकर्णी यांनी ती पानं वाचली आणि ते प्रचंड थक्क झाले। इतकं सुंदर लिहिलं होतं, पण शिवाजीरावांना वाटायचं कर्ण ज्या परिसरात जन्माला आला, वाढला, मोठा झाला तो परिसर मी अनुभवायला हवा। आरकेंनी ही संकल्पना उचलून धरली। आता सगळ्यात पहिला मुद्दा होता सुट्टीचा। शाळेत 2 महिन्याची सुट्टी कोण देणार, म्हणून आरकेंनी आपल्या ओळखीच्या डॉक्टरकडनं वैद्यकीय प्रमाणपत्र मिळवलं आणि 2 महिन्याची सुट्टी मंजूर झाली। त्यानंतर खर्च, एवढे पैसे कोण देणार, कारण शिवाजीरावांना तेव्हा पगार होता 50 रुपये आणि एवढ्या पगारात 2 महिने यूपीला जाऊन राहणं शक्य नव्हतं। मग शिवाजीरावांनी आणि आरकेंनी मिळून फंड उभा करायचं ठरवलं। प्रख्यात चित्रपट दिग्दर्शक भालजी पेंढारकर यांना भेटून त्यांनी आपल्या मोहिमेबद्दल सांगितलं। त्यांनी 125 रुपयाचा धनादेश पाडून या मोहिमेला आशीर्वाद दिला। त्यानंतर अवघ्या 8 दिवसात 1800 रुपयाची धनराशी जमा झाली। त्यानंतर शिवाजीराव यूपीला गेले। शिवाजीरावांनी अभ्यास केला आणि त्यानंतर शिवाजी सावंत यांची ही माइलस्टोन कादंबरी जन्माला आली। ही कादंबरी का वाचावी? खरं तर कर्णाचं आयुष्य आपल्या सगळ्यांना माहिती आहे, त्याचा शेवटही आपल्याला माहिती आहे, पण मृत्युंजय वाचताना कर्णाचं संपूर्ण आयुष्य अगदी नव्याने आपल्यासमोर उलगडत जातं। एक तर लिखाण इतकं सविस्तर आहे आणि भव्य दिव्य आहे की आपण भारावून जातो। प्रत्येक लहान लहान गोष्टींचे तपशील
फारच खोलात मांडले गेले आहेत. म्हणजे मी तुम्हाला सांगतो, बाणांचे प्रकार ऐकूनच मी थक्क झालो. म्हणजे मला एकच बाण माहिती होता, पण त्यांनी इतके बाणांचे प्रकार लिहिले आहेत. कर्णाबद्दल ज्यांना काहीही माहिती नसेल त्यांनी ही कादंबरी आवर्जून वाचा. कर्ण तुम्हाला सविस्तर आणि नीट कळतो. कर्णाला असलेली विविध नावं म्हणजे सूर्यपुत्र, राधेय, दानवीर, अंगराज, ही सगळी नावं किती सार्थकी आहेत हे तुम्हाला कादंबरी वाचल्यावर कळेल. एपिसोड संपता संपता सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, या कादंबरीवर वाद सुद्धा भरपूर आहे. म्हणजे लोकांना कर्णाचं आयुष्य पटतं, तितक्याच काही लोकांना हे पटतही नाही. म्हणजे मी वाचन वेळावर जेव्हा बघतो तेव्हा लोक वेड्यासारखी भांडत असतात. महाभारताशी प्रतारणा आहे, खोटं आयुष्य मांडलंय. तर हा एपिसोड करण्यामागे माझा एकमेव हेतू हा आहे, तुम्ही फक्त कादंबरी वाचा, त्याचा आनंद घ्या. आपल्याला ज्या गोष्टी सविस्तर माहिती नाहीत ना त्या जाणून घ्या. खरं खोटं करणं हे आपलं काम नाही. ही कादंबरी आहे, हा इतिहास नाही आहे, ह्याचं भान ठेवा. आणि उगाच या एपिसोडच्या कमेंट बॉक्समध्ये भांडू नका, वाद करू नका. मला कादंबरीच्या ज्या इंटरेस्टिंग गोष्टी कळल्या त्या तुम्हाला सांगण्याचा माझा हेतू होता. बाकी माझा हेतू काहीच नव्हता. हा एपिसोड पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आणि तुम्ही खूप छान रिस्पॉन्स देताय चॅनलला, त्यासाठी सुद्धा तुमचे खूप खूप आभार. बरं, माझा हा आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे नक्की आवर्जून सांगा. खरं काय माहिती, मृत्युंजय कादंबरी ही मराठीतली क्लासिक कादंबरी आहे. प्रत्येक मराठी वाचकाने म्हणूया ही वाचलेलीच असते. पण तरी सुद्धा या कादंबरीच्या काही वेगळ्या गोष्टी सांगायचा मी प्रयत्न केलाय. तो प्रयत्न तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. तुम्हाला अजून कुठली कुठली पुस्तकं माझ्याकडून जाणून घ्यायला आवडतील तेही सांगा. मी पुस्तकांच्या अशा वेगळ्या बाजू शोधायचा खूप प्रयत्न करतोय. जर काही वेगळ्या बाजू तुम्हाला माहिती असतील तर त्याही कमेंट बॉक्समध्ये सांगा. म्हणजे त्याचा शोध घेऊन, त्याचा अभ्यास करून मी अजून छान छान व्हिडिओ बनवून तुमच्या समोर सादर करीन. तुम्ही मला फेसबुक आणि इन्स्टावर फॉलो करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला लिंक देतोय आणि इथे तुम्हाला स्क्रीनवर दिसेलच ते. पुस्तक कुठून विकत घ्यायचं हा प्रश्न जर तुमच्या समोर असेल तर अजिबात टेन्शन घेऊ नका. हे पुस्तक बऱ्यापैकी सगळीकडेच उपलब्ध असतं. म्हणजे ॲमेझॉनवर पण असेल, कुठल्याही दुकानात पुस्तकाच्या गेलात तर तिथेही तुम्हाला ते पुस्तक मिळेल. याशिवाय तुम्हाला मी कमेंट बॉक्समध्ये लिंक देतोय, तिथेही तुम्हाला पुस्तक मिळेल. बरं, माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला खरंच आवडला असेल किंवा माझं चॅनल, माझे हे सगळे व्हिडिओज, माझा हा सगळा एकूण प्रयत्न तुम्हाला खरंच आवडला असेल तर कनेक्टेड राहा. म्हणजे पुढे पुढे मी पुस्तक विश्वातल्या काही खास गोष्टी तुमच्यासमोर आणणार आहे. माझी पुस्तक दुनिया तुमच्यासमोर सादर करणार आहे. तर ती तुमच्यापर्यंत मला पोहोचवणं सोपं जाईल. बरं, तुमच्या मित्रांना, वाचक मंडळींना हे व्हिडिओ पूर्ण बघायला सांगा. त्यांना मला जॉईन व्हायला सांगा. आपण धमाल करूया, आपण एक वेगळं पुस्तक विश्व निर्माण करूया. तेव्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये अशाच एका वेगळ्या धमाल पुस्तकासोबत. तोपर्यंत बाय.